स्वाध्याय स्वाध्याय इयत्ता 9वी विषय भूगोल पाठ 11वा वाहतूक व संदेशवहन। प्रश्न पहिला, फरक स्पष्ट करा। अ. लोहमार्ग व रस्ते मार्ग। लोहमार्ग, रस्ते मार्ग। लोहमार्ग हा रस्ते मार्गाच्या तुलनेत अधिक जलद वाहतूक मार्ग आहे। रस्ते मार्ग हा लोहमार्गाच्या तुलनेत कमी जलद वाहतूक मार्ग आहे। लोहमार्गाचे जाळे हे रस्ते मार्गाच्या जाळ्याच्या तुलनेत कमी दाट आहे। रस्ते मार्गाचे जाळे हे लोहमार्गाच्या जाळ्याच्या तुलनेत अधिक दाट आहे। लोहमार्गावर वाहतूक कोंडीची समस्या उद्भवत नाही। रस्ते मार्गावर वाहतूक कोंडीची समस्या उद्भवते। लोहमार्गावरील वाहतुकीमुळे प्रदूषणाची समस्या निर्माण होत नाही। रस्ते मार्गावरील वाहतुकीमुळे प्रदूषणाची समस्या निर्माण होते। लोहमार्गावरील वाहतूक रस्ते मार्गावरील वाहतुकीच्या तुलनेत कमी खर्चिक असते। रस्ते मार्गावरील वाहतूक लोहमार्गावरील वाहतुकीच्या तुलनेत अधिक खर्चिक असते। आ. वाहतूक व संदेशवहन। वाहतूक, संदेशवहन। वस्तूंची देवाणघेवाण व प्रवाशांचे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी येणे जाणे ज्या सेवेने शक्य होते ती सेवा म्हणजे वाहतूक होय। माहितीची एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी देवाणघेवाण ज्या सेवेने शक्य होते ती सेवा म्हणजे संदेशवहन होय। बस, ऑटो रिक्षा, ट्रक, आगगाडी, मालगाडी, बोट, जहाज, हेलिकॉप्टर, विमान इत्यादी वाहतुकीची साधने आहेत। वर्तमानपत्रे, आकाशवाणी, दूरदर्शन, दूरध्वनी, आंतरजाल, मोबाईल फोन, टपालपत्र इत्यादी संदेशवहनाची साधने आहेत। वाहतूक सेवेत वाहतूक कोंडी, अपघात, ध्वनी प्रदूषण, हवेचे प्रदूषण इत्यादी समस्या उद्भवतात। संदेशवहन सेवेत माहितीच्या प्रसरणातील तांत्रिक अडथळे, हॅकिंग, सायबर गुन्हे इत्यादी समस्या उद्भवतात। ई. पारंपरिक संदेशवहनाची साधने व आधुनिक संदेशवहनाची साधने। पारंपरिक संदेशवहनाची साधने, आधुनिक संदेशवहनाची साधने। प्राचीन काळापासून वापरण्यात येणारी संदेशवहनाची साधने म्हणजे पारंपरिक संदेशवहनाची साधने होय। आधुनिक काळात वापरण्यात येणारी संदेशवहनाची साधने म्हणजे आधुनिक संदेशवहनाची साधने होय। टपालपत्र, वर्तमानपत्र, आकाशवाणी, दूरदर्शन इत्यादी
संदेशवहनाची पारंपरिक साधने आहेत. मोबाईल फोन, आंतरजाल, फॅक्स इत्यादी संदेशवहनाची आधुनिक साधने आहेत. या संदेशवहनात संदेशांची देवाणघेवाण करणाऱ्या व्यक्तींना परस्परांशी थेट संवाद साधता येत नाही. या संदेशवहनात संदेशांची देवाणघेवाण करणाऱ्या व्यक्तींना परस्परांशी थेट संवाद साधता येतो. पारंपरिक संदेशवहनास अपारंपरिक संदेशवहनापेक्षा जास्त वेळ लागतो. अपारंपरिक संदेशवहनास पारंपरिक संदेशवहनापेक्षा खूप कमी वेळ लागतो. प्रश्न दुसरा, सविस्तर उत्तरे लिहा. वर्तमानपत्रांचा वापर संदेशवहनासाठी होतो हे विधान स्पष्ट करा. वर्तमानपत्रात शैक्षणिक, सांस्कृतिक, सामाजिक, राजकीय, आर्थिक, हवामानविषयक इत्यादी बातम्या, ताज्या घडामोडी याविषयी माहिती छापली जाते. वर्तमानपत्राद्वारे अत्यंत कमी खर्चात अनेक लोकांपर्यंत संदेश पाठवता येतो. अशा प्रकारे वर्तमानपत्रांचा वापर संदेशवहनासाठी होतो. टीव्ही हे संदेशवहनाचे स्वस्त साधन आहे हे स्पष्ट करा. टीव्ही या संदेशवहनाच्या सहाय्याने मनोरंजन, शैक्षणिक, सांस्कृतिक, सामाजिक, राजकीय, आर्थिक, हवामानविषयक, क्रीडाविषयक इत्यादी कार्यक्रमांचे प्रसारण केले जाते. टीव्हीद्वारे अत्यंत कमी खर्चात देशातील अनेक लोकांपर्यंत एकाच वेळी संदेश पाठवता येतो. अशा प्रकारे टीव्ही संदेशवहनाचे स्वस्त साधन आहे. भ्रमणध्वनीचा उपयोग करून कोणकोणत्या प्रकारे संदेशवहन करता येते? भ्रमणध्वनीचा वापर करून प्रत्यक्षपणे संभाषण साधून शाब्दिक व तोंडी स्वरूपाचे संदेशवहन करता येते. त्याचप्रमाणे व्हिडिओ कॉलिंग देखील करता येते. मेसेजच्या सहाय्याने शाब्दिक व लिखित स्वरूपाचे संदेशवहन करता येते. मोबाईलमधील विविध ॲप्स उदाहरणार्थ व्हॉट्सअप, ट्विटर, हाईक इत्यादींच्या सहाय्याने शाब्दिक व अशाब्दिक म्हणजेच फोटो, व्हिडिओ, GIF इत्यादी स्वरूपात संदेशवहन करता येते. प्रश्न तिसरा, खालील माहितीच्या आधारे नावे लिहा. विमानसेवा उपलब्ध असणारी महाराष्ट्रातील 5 शहरे. मुंबई, पुणे, नाशिक, नागपूर, नांदेड. टपाल कार्यातून मिळणाऱ्या सेवा. संदेशवहन, बचत सुविधा, बँकिंग सुविधा, आयुर्विमा इत्यादी. तुमच्या परिसरातील राष्ट्रीय महामार्ग. मी आमच्या जिल्ह्याजवळील म्हणजेच यवतमाळ परिसरातील राष्ट्रीय महामार्ग सांगत आहे. नॅशनल हायवे 7. महाराष्ट्रातील सागरी किनाऱ्यावरील बंदरे. मुंबई, न्हावाशेवा, डहाणू, वसई, घारापुरी, श्रीवर्धन, जयगड, हर्णे, मालवण, रत्नागिरी, वेंगुर्ले, देवगड इत्यादी. प्रश्न चौथा,
सहसंबंध ओळखून जुळणी करा व साखळी बनवा. अ गट, ब गट, क गट. अ गटामध्ये टपाल सेवा, शिवनेरी, आंतरजाल, रो वाहतूक. ब गटामध्ये रस्ते मार्ग, संगणक जोडणीचे जागतिक जाळे, लोहमार्ग, संदेशवहनाची पारंपरिक पद्धत. क गटामध्ये माहितीचे आदानप्रदान, स्पीड पोस्ट, आरामदायी प्रवास, इंधन, वेळ व श्रमाची बचत. आता यांचा सहसंबंध ओळखून जुळणी करू व साखळी बनवू. टपाल सेवा, संदेशवहनाची पारंपरिक पद्धत, स्पीड पोस्ट. शिवनेरी, रस्ते मार्ग, आरामदायी प्रवास. आंतरजाल, संगणक जोडणीचे जागतिक जाळे, माहितीचे आदानप्रदान. रो वाहतूक, लोहमार्ग, इंधन, वेळ व श्रमाची बचत. उपक्रम. भारताने शैक्षणिक व संदेशवहन या संदर्भात पाठवलेल्या कृत्रिम उपग्रहांची माहिती मिळवा. त्यासाठी ICTचा वापर करा. भारत सरकारची बंगळुरू येथे मुख्यालय असलेली भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रो, इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन ही संस्था कृत्रिम उपग्रहासंदर्भात कार्य करते. आकाशवाणी, दूरदर्शन, आंतरजाल तसेच संरक्षण व उपाययोजनांसाठी संदेशवहनाचे कार्य करण्यासाठी आणि GSAT मालिकेतील प्रत्येकी 22 उपग्रहांचे प्रक्षेपण या संस्थेने केले. त्यातील GSAT-3 हा उपग्रह शैक्षणिक कार्यासाठी कार्य करतो. संदेशवहनासाठी ॲपल या कृत्रिम उपग्रहाचे 1981 मध्ये प्रक्षेपण झाले. विज्ञान, तंत्रज्ञान आणि शैक्षणिक प्रयोजनासाठी आर्यभट्ट 1 इस्रोचा पहिला उपग्रह. मालिकेतील A, B, C आणि C2 असे एकूण 4 उपग्रह काम करत आहेत. विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. तुमच्यासाठी आनंदाची गोष्ट अनिता गजलकर या चॅनलवर लवकरच इयत्ता 4थी ते इयत्ता 10वी विषय मराठी, इतिहास, भूगोल, विज्ञान यासोबतच नागरिकशास्त्र या सर्व विषयांचे व्हिडिओ अपलोड करण्यात येणार आहेत. तेव्हा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत येण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओंना लाईक आणि कमेंट द्या.